तुम्ही घरच्या घरी चाट एन्जॉय करू शकता। चला साहित्य बघूया। मी 1 कप सफेद वाटाणे घेतलेत, ते मी रात्रभर भिजत ठेवले होते पाण्यामध्ये आणि आता हे मी कुकरला शिजवून घेणार आहे। शिजताना थोडंसं मीठ आणि चिमूटभर सोडा टाकला तर तो व्यवस्थित चांगले शिजतात, कारण थोडेसे जास्त शिजले पाहिजे। रगडाच्या ग्रेव्हीसाठी एक मोठा टोमॅटो मिक्सर लावून त्याची प्युरी करून घेतली आहे मी आणि हा कांदा घेतला, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय। फोडणीसाठी मोहरी आणि जिरं आहे, कोथिंबीर आहे, आलं लसूण हिरवी मिरची पेस्ट आहे, एक छोटा चमचा लिंबाचा रस आहे आणि इथे मसाले घेतलेत मी, अर्धा छोटा चमचा धणे जिरे पावडर आहे, पाव छोटा चमचा गरम मसाला पावडर आहे, तिखट आणि मीठ चवीप्रमाणे घ्यायचं। मीठ अगोदर मी शिजताना टाकले म्हणून आता मी कमी घेतले। ते गूळ पावडर आहे, ते पण चवीप्रमाणे घ्यायचं आणि इथे मी पाव छोटा चमचा हळद घेतली आहे। इथे मी आपले सफेद वाटाणे शिजवून घेतलेत, खूप छान शिजलेत, जे वाटाणे असे फुटलेत असंच आपला रगडा शिजला पाहिजे। आता इथे मी पॅन ठेवलाय गॅसवरती आणि त्यात पॅनमध्ये मी 1 चमचाभर तेल टाकले फोडणीसाठी। तेल चांगलं गरम झाल्यावरती इथे जिरं आणि मोहरी घालून घेणार आहे। जिरं मोहरी चांगली तडतडल्यावरती त्यात आपण कांदा घालून घेतोय, हे चांगलं तेलात परतवून घ्यायचं। इथे आपला कांदा एकदम लालसर भाजला गेला। आता यात मी टोमॅटोची प्युरी घालून घेणार आहे आणि शिजायला द्यायचं। इथे टोमॅटो बरोबर मी आता आलं लसूण पेस्ट पण याच्यामध्ये घालून घेते आणि सर्व असं परतून घ्यायचं व्यवस्थित। टोमॅटो आपण शिजवून घेतलेला नाही आहे अगोदर, कच्चा टोमॅटोची प्युरी, त्याच्यामुळे मी चांगलं शिजवून घेणार आहे टोमॅटोला। इथे टोमॅटो आणि आलं लसूण पेस्ट पण मी अशी 5 मिनिटं मीडियम गॅसवरती परतून घेतली आहे। आता यात आपण हे सर्व मसाले घालून घेणार आहोत। पुन्हा परतून घ्यायचे सर्व। हे सर्व मसाले पण मी 2 मिनिटं असे परतून घेतलेत आणि आता यात मी जे वाटाणे शिजलेले ते घालून घेणार आहे, सर्व मिक्स करून घ्यायचे। इथे आपला रगडा रेडी झालाय। खूप जास्त पातळ आणि खूप जास्त घट्ट पण नाही करायचं आणि गार झाल्यावर थोडा घट्ट होत जातो, त्याच्यामुळे थोडंसं पातळच ठेवायचं आणि गॅस बंद केल्यावरती आपण इथे लिंबाचा रस घालून घेणार आहे आणि मिक्स करून घ्यायचं आणि कोथिंबीर घालून घेणार आहे। आता आपण बटाट्याच्या टिक्कीसाठी साहित्य पाहणार आहोत। मी इथे 2 मोठे बटाटे उकडून स्मॅश करून घेतलेले आहेत, एक छोटा चमचा आलं किसून घेतले, तुम्ही आल्याची पेस्ट पण घेऊ शकता, कोथिंबीर आहे आणि मसाले आहेत। मसाल्यांमध्ये मी अर्धा छोटा चमचा चाट मसाला घेतलाय, तुम्ही आमचूर पावडर पण वापरू शकता। इथे जिरे पावडर आहे पाव छोटा चमचा आणि मीठ आणि तिखट चवीप्रमाणे घ्यायचं आहे, हळद आहे पाव चमचा आणि हे कॉर्नफ्लॉवर आहे अर्धी वाटी घेतली आहे मी। आता इथे मी या बटाट्यामध्ये सर्व साहित्य मिक्स करून घेणार, फक्त कॉर्नफ्लॉवर मिक्स नाही करणार आहे मी, सर्व मसाले घालून घेते, आल्याची पेस्ट घालून घेणार आहे आणि कोथिंबीर घालून घेते आणि थोडंसं चमचाभर कॉर्नफ्लॉवर मी घालून घेणार आहे वरतून आणि सर्व मिक्स करून घ्यायचे, चांगलं मळून घ्यायचं। बटाट्याच्या टिक्कीसाठी इथे मी सर्व मिश्रण चांगले मळून घेतले। आता याच्या मी गोल टिक्की बनवून घेणार आहे। इथे आम्ही अशा गोल टिक्की बनवून घेणार आहे आणि नंतर आपण मग त्या कॉर्नफ्लॉवरमध्ये घोळून घ्यायचे। म्हणजे सर्व बटाट्याच्या टिक्की बनवून झाल्यात। आता हे मी कॉर्नफ्लॉवर घेतले प्लेटमध्ये आणि हे याच्यामध्ये घोळवून घेणार आहे। इथे माझे सर्व बटाट्याच्या टिक्की कॉर्नफ्लॉवरमध्ये घोळून रेडी झाल्यात। आता मी ह्या शॅलो फ्राय करून घेणार आहे। इथे मी गॅसवरती पॅन ठेवलाय आणि तेल घालून घेतलं त्याच्यावरती आणि मी शॅलो फ्राय करून घेणार आहे। तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, पण डीप फ्रायने जास्त ऑइली होणार।
बटाट्याच्या टिक्की अशा दोन्ही साईडने लालसर होईपर्यंत तळून. इथे आपले बटाट्याचे पॅटीस दोन्ही साईडने छान भाजले गेले. इथे आपल्या बटाट्याच्या टिक्की रेडी झालेले आहेत आणि मी प्लेटमध्ये काढून घेतले. इथे रगडा पण आपला रेडी आहे आणि इथे मी चिंचगुळाची चटणी घेतली आहे, शेव आहे, कोथिंबीर आणि कांदा आहे. इथे रगडा पॅटीसची प्लेट आपण रेडी करणार आहोत. इथे मी एक पॅटीस घेतलं आहे प्लेटमध्ये. तुम्ही अख्खा असाच ठेवू शकता किंवा थोडासा मोडून किंवा दाबून पण ठेवू शकता. आता यावरती मी रगडा घालून घेणार आहे. रगडा खूप पातळ पण नको आणि खूप घट्ट पण नको. काही जणांना थोडं जास्त पातळ आवडतो. तुम्हाला आवडेल तसं करायचं आहे. आता यावरती मी कांदा घालून घेते. थोडी कोथिंबीर घालून घेणार आहे. नंतर शेव घालून घेते थोडी. बारीक शेव पण वापरू शकता, बारीक नायलॉन शेव येते ती. ही थोडीशी जाड शेव आहे. नंतर मी त्याच्यावरती चिंचगुळाची चटणी आहे ती घालून घेते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दही घालू शकता. आपला रगडा पॅटीस इथे रेडी झालेलं आहे. मग आजची जर रगडा पॅटीसची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला इमिडिएटली मिळेल. थँक्यू.